अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। 2 महिन्यांपासून मानधन न मिळाल्यामुळे सारथी संस्थेच्या तारादूतांनी 24 फेब्रुवारी रोजी पुणे येथील सारथी संस्थेच्या कार्यालयासमोर आंदोलन केले। समाज प्रबोधन करून सारथीच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवणाऱ्या तारादूतांचे 2 महिन्यांचे थकित वेतन तात्काळ जमा करावे, तसेच या प्रकल्पांतर्गत तारांसाठी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या 155 तारादूतांना तात्काळ नियुक्ती द्यावी, अशी या प्रसंगी तारादूतांनी मागणी केली। या आंदोलनात राज्यभरातील तारादूत सहभागी झाले होते। आज संपूर्ण महाराष्ट्रातील तरुण सारथी या संस्थेच्या दरबारी येऊन पोचलेत। पुण्यासारख्या सिटीमध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रातील तळागाळातील तालुक्यातील सारथीच्या तारादूतांनी एकत्र येऊन एक निर्णय ठरवला। 2 महिन्यापूर्वी 3 महिन्यापूर्वी सारथीचं संपूर्ण प्रशिक्षण होऊन सारथीच्या पूर्ण बाबी पूर्ण करत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावोपाडी जाऊन खेडोपाडी जाऊन स्त्रियांना स्त्रियांच्या न्यायाबद्दल माहिती देऊन अनेक प्रकारचे सारथीचे प्रकल्प राबवून आज 3 महिन्यानंतर त्यांचं 2 महिन्याचं रखडलेलं पेमेंट, जे आपण त्याला मानधन म्हणतो, ते मानधन आज त्यांच्यापर्यंत पोचलेलं नाही। मला असं सांगू वाटतं की आज सारथीमार्फत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे प्रशिक्षण दिलं जातं, त्या प्रशिक्षणाचा पूर्णपणे अभ्यास करून त्याप्रमाणे नियोजन करून त्याप्रमाणे समाजातील तळागाळात पोहोचून सारथीसारख्या तारादूतांनी जो प्रकल्प राबवला त्या प्रकल्पाचं मानधन का रखडीत आहेत, आणि हे मानधन मिळण्यासाठी आज सारथी संस्थेच्या बाहेर आज सर्व तारादूत जमले आहेत। आणि मी सरकारला एवढीच विनंती करतो, छत्रपती शाहू महाराजांविषयी जो आदर आहे तो आदर कायम ठेवून सारथी संस्था अविरतपणे चालावी, आणि त्यासाठी तारादूतांना तुम्ही मानधन वेळोवेळी द्यावं। शेतकऱ्याचे, गरिबाचे, कष्टकऱ्यांचे पोरं आहेत। एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो। जय जय महाराष्ट्र। तर जसं की माझ्या मित्रांनी सांगितलेलं आहे, इथे जे सगळे उपोषणकर्ते बसलेले आहे, सगळे तारादूत प्रत्येक तालुक्यातून जमा झालेले आहे, तर माझी पण अशी शासनाला विनंती आहे की जो काही प्रकल्प आमचा चालू आहे तारादूत प्रकल्प, आणि गेल्या 1 डिसेंबरपासून आम्ही 2 महिने झाले, तर आज 3रा महिना संपत आलेला आहे, आणि या 3 महिन्यामध्ये आम्ही संपूर्ण तालुक्यात आपल्या आपल्या प्रामाणिक आणि प्रामाणिकपणे जे आम्हाला प्रशिक्षणात शिकवलं नाशिकमध्ये झालेल्या ट्रेनिंगमध्ये, त्या ट्रेनिंगनुसार आम्ही व्यवस्थितपणे कार्य केलेले आहे, आणि ते कार्य करून सुद्धा सारथीत आलेला जो बंधन आलेला आहे त्याच्यामुळे तारादूतांचं पेमेंट झालेलं नाहीये। तर माझी सुद्धा अशी मागणी आहे की प्रत्येक तालुक्यातील तारादूतांचा पेमेंट हा व्हावा, अशी शासनाला नम्र विनंती करून हा प्रकल्प सुरळीत चालू द्यावा, अशी माझी नम्र विनंती आहे। धन्यवाद। छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण मानविकास संस्था पुणे अंतर्गत तारादूत पारदर्शी प्रकल्प अंतर्गत तारादूत महाराष्ट्र शासनाने तारादूत सारथी प्रकल्पांतर्गत तारादूतांची नेमणूक केली। गेल्या 2.5 महिन्यापासून तारादूत चांगल्या प्रकारे समाज प्रबोधनाचं काम करत आहेत। काम करत असताना सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला अजून दिला गेलेला नाहीत, आणि जे 155 तारादूतांचे अध्यादेश अजून बाकी आहेत तरी तात्काळ सारथीने तात्काळ ते अध्यादेश वितरित करण्यात येईल, ही शासनाला माझी विनंती आहे। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।